Hello everyone. We are going to learn now our next unit, that is kinetics of particles. तर आतापर्यंत तुम्ही जे काही पाहिलंय त्याच्यामध्ये काय काय कशा कशाचा स्टडी केला होता की पूर्ण या आधीचा जो युनिट नंबर 5 मध्ये तुम्ही कशा कशाचा स्टडी केलाय तर त्यामध्ये होतं डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ऍक्सेलरेशन अँड टाइम. जे काही पूर्ण युनिट 5 मध्ये पाहिले हे पूर्ण याच्याच अराउंड होतं. याच्यामध्ये आपण कुठले फोर्सेस कॉझिंग मोशन वगैरे याचा स्टडी केलेला नव्हता. तर या युनिटमध्ये आपण फोर्सेस कॉझिंग मोशनचा पण स्टडी करणार आहे. ठीक आहे, दॅट इज स्टडी ऑफ कायनेटिक्स. तर त्याच्यामध्ये पहिला टॉपिक आहे आपला न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. डिअलेम्बर्ट्स फोर्स असंही म्हणतो आपण. तर पहा काय सांगतो, व्हॉट इज मोमेंटम. मोमेंटम इज द प्रॉडक्ट ऑफ मास इंटू व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज मोमेंटम. ठीक आहे, त्यालाच आपण युनिट काय तर किलोग्राम मीटर पर सेकंड. मोमेंटम इज डिफाइन्ड ॲज द क्वांटिटी ऑफ मोशन possessed बाय द बॉडी. आता याच्यामध्ये जसं आपण आधी पाहिलं होतं आतापर्यंत एकच इक्विलिब्रियम पाहिलं आपण की ते होतं स्टॅटिक इक्विलिब्रियम. स्टॅटिक इक्विलिब्रियम मध्ये काय असतं की तुमची बॉडी रेस्ट मध्ये असते आणि तुमच्या इक्विलिब्रियम कंडिशन ज्या की समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू झिरो, एफ वाय इज इक्वल टू झिरो, या सॅटिस्फाय होता. त्याला आपण म्हणतो इक्विलिब्रियमच्या कंडिशन्स. ठीक आहे. इफ अ फोर्स सिस्टम इज ऍक्टिंग ऑन अ बॉडी अँड द रिझल्टंट ऑफ द सिस्टम इज झिरो, देन बॉडी इज कम्प्लिटली ऍट रेस्ट. जर रिझल्टंट झिरो असेल तर आपण त्याला काय म्हणतो की रिझल्टंट झिरो असेल तर आपण ती बॉडी इक्विलिब्रियम मध्ये असं म्हणतो स्टॅटिकच्या केसमध्ये. पण डायनामिक्सच्या केसमध्ये पण काय की तुमचा रिझल्टंट झिरो असला पाहिजे, हीच कंडिशन सॅटिस्फाय होईल. वेन बॉडी इज इन स्टॅटिक इक्विलिब्रियम इट्स व्हेलॉसिटी अँड ऍक्सेलरेशन, जर त्याची डिस्प्लेसमेंटच होत नसेल तर व्हेलॉसिटी अँड ऍक्सेलरेशन किती राहील, दोन्हींचं पण ऍक्सेलरेशन, व्हेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशन किती राहायला पाहिजे तर झिरो राहायला पाहिजे. नंतर जसं स्टॅटिक इक्विलिब्रियम पाहिलं तसं डायनामिक इक्विलिब्रियम काय राहतं तर कुठलीही बॉडी मोशन मध्ये आहे, ठीक आहे, विथ सम व्हेलॉसिटी व्ही, नॉन झिरो व्हेलॉसिटी व्ही. जेव्हा बॉडीला व्हेलॉसिटी आली तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं की ती जी काही इक्विलिब्रियम कंडिशन होती, स्टॅटिक इक्विलिब्रियमची कंडिशन, ती एक कंडिशन ती क्रॉस करते. त्यानंतर व्हेलॉसिटी पण वेगवेगळ्या प्रकारची राहते. एक युनिफॉर्मली व्हेराईंग राहते किंवा कॉन्स्टंट पण राहते. तर व्हेलॉसिटी इज नॉट इक्वल टू झिरो. तुमच्याकडे काय कंडिशन आहे डायनामिक इक्विलिब्रियम साठी, व्हेलॉसिटी इज नॉट इक्वल टू झिरो बट व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट, देन इट इज कंडिशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. आता व्हेलॉसिटी नॉट इक्वल टू झिरो आणि व्हेलॉसिटी इज इक्वल टू झिरो असेल तर ऍक्सेलरेशन किती राहील, तर व्हेलॉसिटी जर कॉन्स्टंट असेल, व्हेलॉसिटी जर तुमची कॉन्स्टंट असेल तर ऍक्सेलरेशन काय राहतं, ऍक्सेलरेशन विल बी इक्वल टू झिरो. ही झाली तुमची डायनामिक इक्विलिब्रियमची कंडिशन. दिस इज द इक्विलिब्रियम ऑफ बॉडी वेन इट इज इन मोशन. वेन बॉडी इज इन डायनामिक इक्विलिब्रियम velocity is not equal to झिरो. इथे बघा velocity is not equal to झिरो but it is constant. velocity कशी असते, कॉन्स्टंट असते. velocity जर कॉन्स्टंट असेल तर acceleration किती राहील, झिरो असेल. जर आता इथे बघा कुठली एक बॉडी ते एक कॉन्स्टंट व्हेलॉसिटीने मूव्ह होते. कन्सिडर बॉडी मूव्हिंग इन अ स्ट्रेट पाथ विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी v. as velocity is constant its acceleration is झिरो. बट न्यूटन्स लॉ काय सांगतो तुमचा, सेकंड लॉ, फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन, अनबॅलन्स एक्सटर्नल फोर्स दॅट इज रिझल्टंट फोर्स. आता यावर जो काही अनबॅलन्स फोर्स असेल तो काय राहील तुमचा, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. अनबॅलन्स फोर्स किती, ऍक्सेलरेशनची डायरेक्शन कुठली, ही ऍक्सेलरेशन डायरेक्शन, एफ विल बी इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. हा राहील अनबॅलन्स फोर्स जेव्हा तुमची गाडी मोशन मध्ये राहील. पण जर तुमचा ऍक्सेलरेशनच झिरो असेल तर फोर्स किती राहील, तो अनबॅलन्स फोर्स. ऍक्सेलरेशन झिरो असेल तर तो अनबॅलन्स फोर्स राहील झिरो. Therefore, we can say that resultant force is zero. Therefore, body is in dynamic equilibrium. बघा इथे खाली लिहिलेलं आहे, when the resultant force is zero, body is said to be in equilibrium, but it is moving with velocity v. बॉडी तर इक्विलिब्रियम मध्ये आहे, रिझल्टंट फोर्स झिरो आलाय पण बॉडी मूव्ह तर होते. मग ही काय केस झाली, दिस इज द केस ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. आता पहा नेक्स्ट, व्हॉट इज न्यूटन सेकंड लॉ. न्यूटन सेकंड लॉ सर्वांना माहिती काय, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अप्लाइड फोर्स. डी बाय डी टी ऑफ एम व्ही डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एम. मग त्याच्यामध्ये आपण काय केलं तर डिफरन्शिएट केलं, एम इंटू डी व्ही बाय डी टी इज इक्वल टू के इंटू एफ. के म्हणजे काय, कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. मग डी व्ही बाय डी टी इज इक्वल टू ए. मग आपला काय इक्वेशन झालं, एम ए इज इक्वल टू के इंटू एफ. एम ए इज इक्वल टू के इंटू एफ. इथे एम इज इक्वल टू के इंटू एफ. द, मग यावरून आपण काय म्हणतोय बघा, वन न्यूटन फोर्सची डेफिनेशन काय राहते,
जर इन केस थेअरीमध्ये आलीच तर द फोर्स रिक्वायर्ड फॉर अ बॉडी ऑफ मास एम इज इक्वल टू 1 kg. काय सांगितलं? मास किती? 1 kg. टू मूव्ह विथ अन ऍक्सलरेशन ए इज इक्वल टू 1 मीटर पर सेकंड इज 1 न्यूटन फोर्स. दिस इज द डेफिनेशन ऑफ 1 न्यूटन फोर्स. मग त्यावरून आपण म्हणू शकतो के इज इक्वल टू कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी के इज इक्वल टू 1. हेन्स आपला जे काही तुम्ही इक्वेशन तुम्ही नेहमी सांगता ना न्यूटन सेकंड लॉ साठी एफ इज इक्वल टू एम ए, तर ते असं डिराईव्ह झालेलं आहे. कशावरून केलं आपण? जर न्यूटन सेकंड लॉ आला तर बऱ्याच जणांचा फक्त एकच आन्सर राहतो एफ इज इक्वल टू एम ए. बट इट इज नॉट, इट इज जस्ट मॅथमॅटिकल एक्सप्रेशन ऑफ न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. तुम्हाला जर स्टेटमेंट विचारलं असेल तर स्टेटमेंट काय राहील? रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फोर्स अप्लाइड. तर नेक्स्ट पाहू. आता यावरूनच एक डिअलेम्बर्ट्स म्हणून आहे, डिअलेम्बर्ट्स फोर्स. द डिअलेम्बर्ट प्रिन्सिपल काय सांगतं आपल्याला पहा. इट स्टेट्स दॅट, व्हॉट इट स्टेट्स दॅट, आता कुठली बॉडी एक मोशन मध्ये असेल त्याला आपण डायनामिक इक्विलिब्रियम मध्ये आणू शकतो. मग त्यासाठी एक काय करतो आपण? इमॅजिनरी फोर्स लावतो. तेच डिअलेम्बर्टनी सांगितलेलं आहे. खूप महत्वाचा प्रिन्सिपल आहे, यावरच पूर्ण आहे पूर्ण हा चॅप्टर न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. काय सांगतो डिअलेम्बर्ट प्रिन्सिपल? इट स्टेट दॅट एनी मुव्हिंग बॉडी, कुठलीही मुव्हिंग बॉडी असेल, एनी मुव्हिंग बॉडी कॅन बी ब्रॉट इन डायनामिक इक्विलिब्रियम, त्याला आपण डायनामिक इक्विलिब्रियम मध्ये आणू शकतो बाय इम्पोजिंग अँड इमॅजिनरी फोर्स हुज मॅग्निट्यूड इज इक्वल टू एम ए. त्याचे मॅग्निट्यूड किती पाहिजे? एम ए. आणि अजून एक कंडिशन काय दिलेली त्याच्यामध्ये? इन डायरेक्शन अपोजिट टू डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन. आणि तो फोर्स कुठे लावावा लागेल तुम्हाला? की अपोजिट डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन, ज्या डायरेक्शन मध्ये लागतंय त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये काय करावं लागेल? डिअलेम्बर्ट्स फोर्स लावावा लागेल. इथे बघा एक ऑब्जेक्ट आहे, एक बॉडी आहे ऑफ मास एम, त्याच्यावर नंबर ऑफ फोर्स लागला F1 F2 F3 F4. त्या सर्वांचा आपण रिझल्टंट फोर्स काढला, तो आला एफ. हा आलाय रिझल्टंट फोर्स एफ. दिस इज रिझल्टंट फोर्स एफ. आता हा जो काही रिझल्टंट फोर्स एफ आहे त्या डायरेक्शन मध्ये तुमचं काय राहील? व्हेलॉसिटी ऍक्सलरेशन त्या डायरेक्शन मध्ये राहील. मग डिअलेम्बर्ट काय सांगतो? सध्या तो एफ डायरेक्शन रिझल्टंट फोर्स, रिझल्टंट फोर्स विल ट्राय टू चेंज द position of body from one place to another place. Therefore, it is not in equilibrium. To make in to make it in equilibrium, what we will do according to D'Alembert principle, we will apply a force ma in direction opposite to direction of acceleration. आपल्याला काय करायचंय? ज्या डायरेक्शन मध्ये ऍक्सलरेशन आहे त्याच डायरेक्शन मध्ये आपण काय केलंय? एक फोर्स लावलाय. तो किती आहे? एम इंटू ए. काय लावला आपण? त्या डायरेक्शन मध्ये फोर्स लावला एम इंटू रे. त्यामुळे होईल काय पहा, तुम्ही काय करताय आता? मग फक्त आपण हे पूर्ण हा रिझल्टंट फोर्स होता, आपण रिझल्टंट फोर्सला जर इक्विलिब्रियम मध्ये आणायचं असेल तर काय येईल? इन डायरेक्शन ऑफ रिझल्टंट फोर्स कुठे चालला? राईट साईडला. आणि त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये आपण एम ए लावलंय. तुम्हाला माहिती आहे एफ इज इक्वल टू एम ए. एम ए मायनस एम ए विल बी इक्वल टू 0. देअरफॉर बॉडी विल बी इक्वल टू, बॉडी विल बी इन इक्विलिब्रियम. So, according to D'Alembert force, to make a body in equilibrium, we will apply a force ma in direction opposite to direction of acceleration. हा सांगतो D'Alembert प्रिन्सिपल. आता बघा, याला आपण काय म्हणू शकतो? ऍज अ रिझल्टंट फोर्स सिस्टम ऍक्टिंग ऑन अ बॉडी आफ्टर अप्लाइंग इमॅजिनरी फोर्स ma is 0, बॉडी इज सेड टू बी इन इक्विलिब्रियम बट इट इज मुव्हिंग, विच इज केस ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. म्हणजे मुव्हिंग बॉडीला आपण इक्विलिब्रियम मध्ये आणू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला अपोजिट डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन मध्ये फक्त एक फोर्स लावायचा आहे. तो किती राहील? एम ए. आणि न्यूटन सेकंड लॉ नुसार पण आपण म्हटलं की एफ इज इक्वल टू एम ए, एफ मायनस एम ए इज इक्वल टू 0. म्हणजेच एफ प्लस ऑफ मायनस एम ए इज इक्वल टू 0. If minus ma is considered as a force, the net resultant of the system is 0. So the system can be considered in dynamic equilibrium and equations of equilibrium can be applied. याच्यावर आपण equations of equilibrium, जेव्हा तुमची सिस्टीम हे बघा नेट फोर्स 0, रिझल्टंट फोर्स 0 असेल तर तुम्ही त्याच्यावर काय करू शकता? कंडिशन म्हणजे इक्विलिब्रियमची कंडिशन आहे. मग समेशन ऑफ एफ एक्स, समेशन ऑफ एफ वाय, या कंडिशन तुम्ही इज इक्वल टू 0 या कंडिशन तुम्ही अप्लाय करू शकता. नेक्स्ट पाहता डिअलेम्बर्ट्स फोर्स काय राहतो. याच्या कधी कधी जर तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट्स किंवा डिअलेम्बर्ट फोर्स एक्सप्लेन करायला लावला तर तुम्ही एक प्रिन्सिपल लिहिणार, त्यानंतर लिहिणार. पहिलं घ्या की पहिलं काय राहील? दिस फोर्स इज इम्पोज ऑन अ गिवन सिस्टम ऑफ फोर्सेस ऍक्टिंग ऑन बॉडी टू क्रिएट अ इमॅजिनरी सिच्युएशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. तो काय? एक इमॅजिनरी सिच्युएशन करतो आपण डायनामिक इक्विलिब्रियमची. नेक्स्ट, मॅग्निट्यूड ऑफ दिस फोर्स किती राहते? एम ए. मॅग्निट्यूड ऑफ दिस फोर्स किती? तर एम ए.
कारण इन डायरेक्शन अपोजिट टू डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन हे महत्वाचं आहे. मग आता डायरेक्शन ऑफ डिअलेम्बर्ट फोर्स इज अपोजिट टू डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन. आता इथे पहा, बऱ्याच केसमध्ये तुम्ही आता सर्वात पहिले रेक्टिलिनियर मोशनचा स्टडी केला, त्यानंतर कर्व्हिलिनियर मध्ये केला. रेक्टिलिनियर मध्ये काय होतं की ज्या डायरेक्शन मध्ये तुमची डिस्प्लेसमेंट होते त्या डायरेक्शन मध्ये व्हेलॉसिटी होते आणि त्या डायरेक्शन मध्ये ऍक्सेलरेशन होते. पण जेव्हा तुम्ही कर्व्हिलिनियरचा स्टडी केला तेव्हा डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशन या तिन्हींची पण डायरेक्शन वेगवेगळे होते. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की ऍक्सेलरेशनच्या अपोजिट डायरेक्शन मध्येच आपल्याला काय करायचंय, टीएलएम्बर्ट फोर्स लावायचा आहे. ठीक आहे. तर इथे काय दिलेलं थर्ड पॉईंट काय आपला महत्वाचा, डायरेक्शन ऑफ डिअलेम्बर्ट फोर्स इज अपोजिट टू डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन आणि ब्रॅकेट मध्ये नॉट इन द डायरेक्शन अपोजिट टू मोशन ऑफ बॉडी. बघा, बॉडीचं मोशन आणि ऍक्सेलरेशनची डायरेक्शन वेगवेगळी राहू शकते. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचंय, अपोजिट टू डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन करायचंय. नेक्स्ट फोर्स, दिस फोर्स इज ऑल्सो कॉल्ड, यालाच आपण डिअलेम्बर्ट फोर्स यालाच आपण असंही म्हणू शकतो की इट इज अ इनर्शिया फोर्स असंही म्हणतो. आता कर्व्हिलिनियरची केस जे आता मी तुम्हाला डिस्कस केली. आता कर्व्हिलिनियरच्या केसमध्ये बघा, दोन टाईपचे ऍक्सेलरेशन राहतात. तुम्ही प्रत्येक कंपोनंट जर पाहिले असतील, हे पहा, तुम्ही प्रत्येक गोष्टीचा स्टडी जर केलेला आहे, जसं की कुठले कुठले कंपोनंट, रेक्टँग्युलर, नंतर कुठले होते पाथ कोऑर्डिनेट्स आणि पोलर. प्रत्येकाच्या केसमध्ये तुम्ही दोन प्रकारचे पाहिले आणि त्यांना दोन्हींचा रिझल्टंट मिळून तुम्ही ऍक्सेलरेशन काढलं होतं तुमचं व्हेलॉसिटीचं, सेम फॉर व्हेलॉसिटी. मग इथे काय ए एक्स ए वाय, नंतर इथे पाथ कोऑर्डिनेट्स मध्ये ए टी ए एन आणि पोलर मध्ये ए आर आणि त्याच्या ट्रान्सफर डायरेक्शन मध्ये ए थिटा, असे दोन दोन होते. मग जेव्हा तुम्ही कर्व्हिलिनियरची केस घेणार तेव्हा तुम्हाला काय करावं लागेल, ऍक्सेलरेशन जर तुम्हाला रिझल्टंट ऍक्सेलरेशन माहिती असेल तर वेल, तुम्ही त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये एम इंटू ए घेऊ शकता. पण तुम्हाला जर दोन वेगवेगळे कंपोनंट माहिती असेल, ऍक्सेलरेशन इन एक डायरेक्शन वाय डायरेक्शन, टँजेन्शियल अँड नॉर्मल डायरेक्शन, सॉरी इथं नॉर्मल डायरेक्शन, रेडियल अँड ट्रान्सफर डायरेक्शन, तर त्या केसमध्ये तुम्हाला दोन डिअलेम्बर्ट फोर्स लावावे लागतील. एक ए एक्सच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये एम इंटू ए एक्स, इथं एम इंटू ए वाय, इकडे काय राहील एम इंटू ए टी, एम इंटू ए एन, एम इंटू ए आर आणि एम इंटू ए थिटा. या सर्व नोट्स तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. तरी पण तुम्हाला जर लिहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहू शकता. इफ अ बॉडी इज मुव्हिंग, आता हे शेवटचा पॉईंट जो आपला होता, इफ अ बॉडी इज मुव्हिंग अलॉंग अ कर्व पाथ, two डिअलेम्बर्ट फोर्स आर रिक्वायर्ड टू बी अप्लाइड टू ब्रिंग द बॉडी इन इक्विलिब्रियम. आता पहा, हा एक पाथ आहे, त्याच्यामध्ये ही झाली तुमची व्हेलॉसिटी, पाथ ऑफ पार्टिकल, डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. आता तुम्ही त्या डायरेक्शन मध्ये, आता टँजेन्शियल मध्ये जर करत असेल आपण, ज्या डायरेक्शन मध्ये व्हेलॉसिटी आहे ती डायरेक्शन कुठली राहील, ही व्हेलॉसिटी इन टँजेन्शियल डायरेक्शन, व्हेलॉसिटी नेहमी टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये ऍक्ट होते. मग त्या डायरेक्शन मध्ये राहील ऍक्सेलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन आणि याला परपेंडिक्युलर राहील ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन. मग आपल्याला डिअलेम्बर्ट फोर्स लावायचा तर ऍक्सेलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शनच्या अपोजिट मध्ये एम इंटू ए टी आणि नॉर्मल डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशनच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये एम इंटू एन, आणि एन माहिती आहे, एन इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर अपॉन रो. मग तुम्ही डायरेक्टली लिहू शकता व्ही स्क्वेअर अपॉन रो, इथे लिहिलं एम व्ही स्क्वेअर अपॉन रो, रो इज इक्वल टू रेडियस ऑफ कर्वेचर ऑफ पाथ ऑफ पार्टिकल. असं तुम्हाला प्रत्येक केसमध्ये करावं लागेल. जर रिझल्ट ऍक्सेलरेशन दिला असेल तर नो प्रॉब्लेम, बट नसेल दिला तर तुम्हाला ए एक्स ए वाय, ए टी ए एन आणि ए आर ए थिटा वरून काढायला लागेल. नेक्स्ट पाहू आपण. आता पहा, हा प्रॉब्लेम एक पाहू, काही क्लासमध्ये झालाही असेल पण जिथे ज्यांचा नाही झाला तिथे. आता ह्या केसमध्ये अशा टाईपचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करता पहा. आता एक आपण हे लिहून घेऊ इथे, स्टेप्स काय राहतील. सर्वात पहिली स्टेप, जसं की तुम्ही आतापर्यंत ज्या काही हे सॉल्व्ह करताय इक्विलिब्रियमची केसेस, इक्विलिब्रियम थर्ड युनिट मध्ये जसं सॉल्व्ह केले ना, पहिली केस काय राहील, पहिलं काय कंडिशन राहील की तुम्हाला एफबीडी ऑफ बॉडी काढायची. सर्वात पहिली केस राहील की तुम्हाला एफबीडी काढायची. एफबीडी मध्ये काय करतो आपण की सर्वात पहिले बॉडी काढतो जशी असेल तशी, नंतर बॉडीवर पहिले सेकंड ऍक्टिव्ह फोर्सेस म्हणजे त्याच्यावर त्याचा लोड लागत असेल, एक्सटर्नली अप्लाइड फोर्स असेल ते काढतो, आणि थर्ड त्याच्यावरचे रिएक्टिव्ह फोर्सेस दाखवतो. रिएक्टिव्ह फोर्सेस म्हणजे काय, तुमच्या रिएक्शन्स राहता, रिएक्शन झाले, नॉर्मल रिएक्शन झाली, फ्रिक्शनल फोर्स राहिला, या गोष्टी तुम्ही काय करता दाखवता. आता ही झाली एफबीडी. एफबीडी झाल्यानंतर तुम्ही काय करणार, सेकंड केस, तुम्हाला डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन, डायरेक्शन ऑफ
ऍक्सलरेशन दाखवावं लागेल. ऍक्सलरेशनचं डायरेक्शन कुठलं आहे. आणि थर्ड स्टेप राहील तुम्ही डी अलम्बर्ड फोर्स. डी अलम्बर्ड फोर्स लावावं लागेल. अपोजिट डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन इन अपोजिट डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन. ऍक्सलरेशनच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये काय करावं लागेल तुम्हाला डी अलम्बर्ट फोर्स लावावा लागेल. आणि त्यानंतर तुमची स्टेप आहे तशीच युनिट नंबर 3 पेक्षा वेगळं काहीच नाही इथे. समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0, समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू 0. बस तुमचा प्रॉब्लेम लगेच लगेच सॉल्व्ह होऊन जाईल. ह्या सिंपल स्टेप्स. आता बघा इथे एक प्रॉब्लेम दिलेला आहे तुम्हाला. ज्यांना हे प्रॉब्लेम समजून घ्या किंवा तुम्ही प्रॉब्लेम लगेचच्या लगेच व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्वतः सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि नंतर सोल्युशन पहा. ओके, तर पहा इथे an 80 kg block rests on a rough horizontal plane as shown in figure. हा 80 kg ब्लॉक आहे रफ हॉरिझॉन्टल प्लेनला as shown in figure. Find the magnitude of force P. आता काय विचारलं मॅग्निट्यूड ऑफ फोर्स P. या फोर्स P ची मॅग्निट्यूड विचारली. रिक्वायर्ड टू गिव्ह अन ऍक्सलरेशन. इथे ऍक्सलरेशन पण लिहिलंय 2.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर टू द राईट. आता ऍक्सलरेशनचे डायरेक्शन काय टू द राईट. मग डिअलम्बर्ट फोर्स कुठे लागेल त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये. आता अशा प्रॉब्लेम मध्ये आणखीन एक पाहायचं तुम्हाला कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन दिला आहे का. दिला असेल तर घ्यायचा कायनेटिक फ्रिक्शन. इथे कायनेटिक का बरं येईल कारण तुमच्या आता बॉडी मोशन मध्ये डायनामिक इक्विलिब्रियम मध्ये. आता स्टॅटिक इक्विलिब्रियम नाहीये. स्टॅटिक पहिल्या 2 युनिट मध्ये पाहिलं होतं आपण. इथे कायनेटिक फ्रिक्शन. तर जर तुम्हाला दिला असेल तर तुम्ही घ्या नसेल तर तुम्ही 0 घ्यायचं. ओके, तर इथे पहा की ऍक्सलरेशनची डायरेक्शन ही येते याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये एम इंटू ए चा काय करणार तुम्ही डिअलम्बर्ट फोर्स लावणार आणि डायरेक्शन इकडे मोशनची डायरेक्शन पण ही येते मग फ्रिक्शनल फोर्स पण याच्या अपोजिट डायरेक्शन मध्येच लागेल. मग एफबीडी कशी लिहायची पहा. याची जर एफबीडी काढायची जर म्हटलं हा आपला ब्लॉक राहील. ओके, त्यावर एक फोर्स लागलाय हा पी फोर्स लागलाय 30 डिग्रीला. मग याला 2 कंपोनंट हा हे 2 कंपोनंट पी कॉस ऑफ 30 आणि हा पी साइन ऑफ 30. आणि याचं वेट जे होतं वेट काय होतं डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये किती होतं एम जी. वेट किती 80 केजी. 80 केजी मास 80 इंटू 9.81 डायरेक्ट वेट. आता ही झाली हे झाले तुमचे ऍक्टिव्ह फोर्सेस. या व्यतिरिक्त कुठला फोर्स आहे का तर कुठलाच फोर्स नाही. आता राहिला आपला रिएक्टिव्ह फोर्सेस. रिएक्टिव्ह फोर्सेस पहा कुठला येईल सर्वात पहिले याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये राहील तुमची नॉर्मल रिएक्शन एन आर. आणि अजून एक फ्रिक्शनल फोर्स काय तुमचा फ्रिक्शनल फोर्स म्यू के इंटू एन आर. ही झाली तुमची पूर्ण ही झाली पहिली स्टेप तुमची एफबीडीची. एफबीडी नंतर नेक्स्ट स्टेप मध्ये काय सांगितलं तुम्हाला डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन. मग डायरेक्शन ऑफ ऍक्सलरेशन हे सांगितलं ए इज इक्वल टू 2.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग तुम्हाला काय करावं लागेल डायरेक्ट याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये काय करावं लागेल ऍक्सलरेशन डिअलम्बर्ट फोर्स किती येतो तो एम इंटू ए. आणि ही झाली तुमची एफबीडी. याच्यावर तुम्हाला काय करायचे सरळ सरळ इक्विलिब्रियम कंडिशन वापरायच्या. तर पहा एफबीडी पाहू आपण बरोबर आहे का आपली. पहा सेम एफबीडी आपण जशी काढली तशीच इथं रिझॉल्व्ह करावं लागेल फक्त. पी कॉस ऑफ 30 पी साइन ऑफ 30 म्यू के इंटू एन आर. तुम्हाला ब्लॉकचं वेट दिलेलं आहे 80 केजी. आणि युनिट नंबर 5 आणि 6 मध्ये तुम्ही सर्वात पहिले हेच स्टेप करायच्या की सर्वात पहिले तुम्हाला गिवन काय दिलेलं आहे हे लिहायचं नंतर टू फाइंड आणि नंतर तुमचं सोल्युशन राहील. कारण गिव्हन दिल्यानंतरच तुम्हाला समजेल की नेमका तुम्हाला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा. तर हा झाला पहिला एफबीडी काढली आपण. मग एफबीडी काढल्यानंतर नेक्स्ट स्टेप राहील आपली की तुम्हाला ऍज द ब्लॉक मुव्हिंग इस्टवर्ड राईट ऍक्सलरेशनची डायरेक्शन दिली राईटनी इक्विलिब्रियम कंडिशन समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू 0. वाय डायरेक्शन मध्ये कुठले कुठले फोर्सेस लागतात पहा पी साइन ऑफ 30 मायनस 80 इंटू 9.81 मायनस आणि एन आर अपवर्ड. मग यावरून तुम्हाला भेटेल नॉर्मल रिएक्शन पी मायनस पी साइन ऑफ 30 मायनस एम जी प्लस एन आर इज इक्वल टू 0. मग तुम्हाला एन आरचं इक्वेशन आलं एन आर इज इक्वल टू 0.5 पी प्लस 784.8. हे झाले तुमचे नॉर्मल रिएक्शन. नंतर नेक्स्ट कंडिशन वापरा समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0. काय समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0 पी कॉस ऑफ 30 मायनस एम ए. बघा पी कॉस ऑफ 30 पॉझिटिव्ह चेक करू आपण इथे. पी कॉस ऑफ 30 घेतलाय पॉझिटिव्ह मायनस एम ए मायनस म्यू के इंटू एन आर. या व्यतिरिक्त कुठला राहिला का पी कॉस ऑफ 30 मायनस एम ए मायनस म्यू के इंटू एन आर इज इक्वल टू 0. एन आर ची जी व्हॅल्यू मागच्या इक्वेशन मध्ये आली ती जर इथे ठेवली तर तुम्हाला डायरेक्टली तुमचा पी भेटून जाईल आणि तो पी येतोय 534.68. ऑनलाईन लेक्चर शॉर्ट मध्ये संपवायचे त्याच्यामुळे मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करू शकत नाही.
तुम्ही फक्त आन्सर एकदा चेक करून घ्या, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या आणि याची जेवढे जमेल तेवढी मॅक्झिमम प्रॅक्टिस करा. आता नेक्स्ट प्रॉब्लेम पाहू. A 50 kg body is initially at rest on a 20-degree inclined plane with coefficient of kinetic friction mu is equal to 0.25. तुम्हाला coefficient of kinetic friction दिलाय. Find the distance and time body travels before attaining the speed of 15 मीटर पर सेकंड. काय करतोय की बॉडी 15 मीटर पर सेकंडचा स्पीड अटेंड करेपर्यंत तुम्हाला काय सांगितलेलं आहे की त्या टाइमला तुम्हाला काय विचारलंय, डिस्टन्स आणि टाइम. त्या टाइम 15 मीटर पर सेकंड व्हेलॉसिटी असेल, स्पीड असेल, तेव्हा तुम्हाला काय विचारलेलं आहे, डिस्टन्स आणि टाइम विचारलाय. आता हा झाला, हे झाले तुमची डायग्राम. आता इथे पहा काय सांगितलंय, फाइंड द डिस्टन्स अँड बॉडी बिफोर अटेनिंग स्पीड ऑफ 15. आता बॉडीचे मुवमेंट कुठे, डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये. मोशन ज्या डायरेक्शन मध्ये, ऍक्सेलरेशनचं पण डायरेक्शन हे राहील. डीएलएम्बर्ट्स फोर्स याच्या अपोजिट डायरेक्शन लावा लागेल एम ए. फ्रिक्शनल फोर्स पण याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये राहील म्यू के इंटू एन आर. आणि ही झाली तुमची नॉर्मल रिएक्शन एन आर. नंतर हे वेटचे दोन कंपोनंट, हा राहील डब्ल्यू कॉस ऑफ थिटा आणि हा परपेंडिक्युलर राहील डब्ल्यू साइन ऑफ थिटा. सेम एफबीडी काढली आपण तशीच पहा. ऍक्सेलरेशनची डायरेक्शन डब्ल्यू साइन ऑफ 20 डिग्री. नंतर एम ए अपोजिट डायरेक्शन मध्ये काय लावला, डीएलएम्बर्ट्स फोर्स लावलाय, डायरेक्टली डीएलएम्बर्ट्स फोर्स लावलाय इथे. नंतर हे झाली तुमची एफबीडी म्यू के इंटू एन आर आणि हा डब्ल्यू कॉस ऑफ 30. ही नॉर्मल रिएक्शन. मी फक्त नॉर्मल रिएक्शन खाली दाखवतो सरफेसवर, इथे नॉर्मल रिएक्शन वर दाखवली. बस ही एफबीडी झाली. मग तुम्हाला प्लेन माहितीये, हा एक्स आणि हा दुसरा परपेंडिक्युलर काय, वाय. लावा कंडिशन, समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0 आणि समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू 0. आता तुम्ही जेव्हा समेशन ऑफ एफ एक्स आणि एफ वाय लावणार, या पूर्ण याच्यामधून तुम्हाला माहिती आहे की अननोन फक्त एवढंच आहे की ए अननोन आहे. तुम्हाला काय अननोन आहे, ऍक्सेलरेशन. आणि इथे लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं की प्रॉब्लेम मध्ये ना मास आणि वेट मध्ये मुलांचं कन्फ्युजन होतं. बऱ्याच वेळा काय दिलेलं असतं की मास ऑफ ऑब्जेक्ट दिलेला असेल तर मासला तुम्हाला काय करावं लागेल, मासला तुम्हाला वेट मध्ये कन्वर्ट करावं लागेल 9.81 ने मल्टिप्लाय करून mg. नंतर काही केसमध्ये तुम्हाला डायरेक्टली दिलेला असतो की याचं वेट असेल किंवा फोर्स असेल, फोर्स ऑफ 980 न्यूटन, 9810 न्यूटन. मग त्या केसमध्ये तुम्हाला त्याचा मास काढावा लागेल. ठीक आहे, व्हाईस वर्सा अशा कंडिशन राहतात तुम्हाला. तर इथे पहा, तुम्हाला हे पूर्ण समेशन ऑफ एफ एक्स एफ वाय कंडिशन वापरल्यानंतर तुम्हाला ऍक्सेलरेशन भेटेल 1.05 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आता त्यावरून तुम्ही काय करू शकता की तुमचं युनिफॉर्म व्हेलॉसिटी, युनिफॉर्म ऍक्सेलरेशनची कंडिशन झाली. ऍक्सेलरेशन कसं युनिफॉर्म आहे, मग ऍक्सेलरेशन युनिफॉर्म असेल तर तुम्ही इक्वेशन वापरू शकता, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2s, व्ही इज इक्वल टू यू प्लस टी, एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर. तर मग तुम्ही काय करणार, तुम्हाला इनिशियल व्हेलॉसिटी माहिती आहे, 0 पासून सुरुवात झाली आणि 15 मीटर पर सेकंडला कधी असेल आणि किती डिस्टन्स ट्रॅव्हल होईल हे काढायचं सांगितलंय. मग सरळ सरळ ए व्हॅल्यू, व्ही व्हॅल्यू, यू माहिती आहे, मग व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2s. मग त्यावरून तुम्हाला भेटेल एक्स, म्हणजे 107.14 मीटरला जेव्हा तुमची ऑब्जेक्ट जाईल तेव्हा त्याची स्पीड किती राहील, 15 मीटर पर सेकंड. आणि त्याचा डिस्टन्स, त्याचा टाइम विचारला असेल तर पूर्ण कंडिशन व्ही इज इक्वल टू यू प्लस 80. मग टाइम आला तुमचा 14.28 सेकंड. ठीक आहे, एकदा प्रॉब्लेम व्यवस्थित पाहून घ्या. नंतर नेक्स्ट पहा. हा आता बघा, एक कन्व्हेअर बेल्ट इज डिझाईन टू ट्रान्सपोर्ट पॅकेजेस ऑफ व्हेरियस वेट शोन इन फिगर. Each 10 kg pack has a coefficient of kinetic friction mu k is equal to 0.15. आता हा 10 kg चा ब्लॉक आहे. आता हा काय करतोय, कन्व्हेयर बेल्ट नुसार चाललेला आहे. इफ द स्पीड ऑफ कन्व्हेयर बेल्ट इज 5 मीटर पर सेकंड. आता बेल्टचा स्पीड किती आहे, 5 मीटर पर सेकंड इकडे चाललेली आहे. अँड देन इट सडनली स्टॉप्स, आणि काही वेळानंतर तो काय झालाय, सडनली स्टॉप झालाय. डिटरमाइन the distance the package will slide on the belt before coming to rest. रेस्ट लावण्याच्या आधी किती चालेल हे तुम्हाला विचारलंय. आता या प्रॉब्लेम मध्ये बघा, सरळ सरळ आपल्याला कशा स्टडी करावं लागेल, ब्लॉकचा करायचा. आता ब्लॉकचा वेट किती, 10 kg. ऍक्सेलरेशनची डायरेक्शन कुठली, ही डायरेक्शन ऍक्सेलरेशनची. मग अपोजिट डायरेक्शन मध्ये काय लागेल, तुमचा डीएलएम्बर्ट्स फोर्स एम ए. आणि इथे नॉर्मल रिएक्शन तर राहीलच, पण अपोजिट डायरेक्शन मध्ये काय, फ्रिक्शनल फोर्स पण लागेल म्यू के इंटू एन आर. तर ही झाली तुमची फ्री बॉडी डायग्राम. खाली पहा, फ्री बॉडी डायग्राम झाली. आता इथे सोल्युशन मध्ये पाहू आपण. When a conveyor belt stop, let the block slides to the sides to the left with an acceleration a. काहीतरी एक acceleration a आहे.
नंतर टू ब्रिंग द ब्लॉक इन डायनामिक इक्विलिब्रियम अप्लाय डी लंबार्ड फोर्स, आणि ते सर्व केल्यानंतर ही झाली आपली फ्री बॉडी डायग्राम. आता फ्री बॉडी डायग्राम वर तुम्ही काय करायचं, नेहमीच्या तुमच्या कंडिशन वापरा, समेशन ऑफ एफ एक्स झिरो, समेशन ऑफ एफ वाय झिरो. मग समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू झिरो वापरला, तुम्हाला नॉर्मल रिएक्शन आली 98.1 न्यूटन. सरळ सरळ एकच व्हर्टिकल फोर्स आहे, मग ती तेवढंच आहे. त्यानंतर समेशन ऑफ एफ एक्स मध्ये तुम्ही वापरला आणि तुम्हाला आलं ऍक्सलरेशन, आणि ऍक्सलरेशन किती आलं, निगेटिव्ह आलं -1.4715 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग तुम्हाला काय विचारलं की किती डिस्टन्सवर तो स्टॉप होईल हे विचारलंय. मग पुन्हा तुम्हाला माहिती आहे की इथपर्यंत ऍक्सलरेशन दोन्हीचे कॉम्बिनेशन. आता युनिट नंबर 6 मध्ये तुम्ही ऍडव्हान्स स्टेज मध्ये, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण याच्या आधीच्या सर्वांचा स्टडी करावा लागतो किंवा तुम्हाला या गोष्टी माहिती आहे असं अजून करूनच आपण पुढे जातो. तर इनिशियल व्हेलॉसिटी तुमची 5 मीटर पर सेकंड, आणि जेव्हा फायनली तो स्टॉप होईल तेव्हा त्याची व्हेलॉसिटी राहील 0, कारण कमिंग टू द रेस्टला 0 राहील. मग आणि ब्लॉकची स्पीड जेवढी याची राहील, बेल्टची राहील, तेवढीच ब्लॉकची पण राहील. ऍक्सलरेशन किती आहे, मायनस आहे, निगेटिव्ह. मग तुम्ही वापरा इक्वेशन व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. त्याच्यावरून तुम्हाला येईल डिस्प्लेसमेंट 8.5 मीटर. म्हणजे काय, ब्लॉक किती डिस्टन्स जाईल, द डिस्टन्स द ब्लॉक विल स्लाइड ऑन द बेल्ट बिफोर कमिंग टू रेस्ट विल बी इक्वल टू 8.5 मीटर. हे झालं तुमचं आन्सर. नेक्स्ट पहा, आता अजून एक दिलेलं आहे, 2 ब्लॉक आहे आणि त्या दोन्ही ब्लॉकचं आता मोशन पहा कसं केलेलं आहे. तर पहिली केस, द ब्लॉक बी रेस्ट ऑन, आता ब्लॉक बी वर ब्लॉक ए आहे, रेस्ट ऑन स्मूथ सरफेस, and if the coefficient of static and kinetic friction between A and B are, A आणि B चा coefficient of static and kinetic friction म्यू एस जे 0.4 आणि म्यू के 0.3, आणि तुम्हाला माहिती आहे म्यू के हा म्यू एस पेक्षा कमीच असतो रिस्पेक्टिव्हली. डिटरमाइन द ऍक्सलरेशन ऑफ इच ब्लॉक इफ, आता कंडिशन काय, ब्लॉक ए इज पुश विथ अ फोर्स एफ. पहिल्या केसमध्ये काय केलंय की ब्लॉक ए ला आपण पुश केलंय विथ फोर्स एफ, अँड ए इज इक्वल टू किती, विथ अ फोर्स एफ, एफ किती 30 न्यूटन आणि 250 न्यूटन, दोन्ही कंडिशन दिल्या. एफ इज इक्वल टू 30 न्यूटन आणि दुसरी काय 250 न्यूटन. आता पहिली कंडिशन एफ बी ऑफ ब्लॉक ए आणि बी, ठीक आहे. आता पहिली केस, लेट पी बी द मिनिमम फोर्स रिक्वायर्ड टू मूव द ब्लॉक ए अबव ब्लॉक बी. आता जर दोन्हींना, हा ब्लॉकला जर आपल्याला राईट साईडला मूव्ह करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, अपोजिट डायरेक्शन मध्ये काय होईल, तुमच्या फ्रिक्शनल फोर्स लागेल, बरोबर. फॉर लिमिटिंग इक्विलिब्रियम, मग तुम्ही तिथं स्टॅटिक कंडिशन मध्ये काय करणार, पी ची व्हॅल्यू काढणार की ब्लॉकला मूव्ह करायसाठी किती फोर्स लागतोय. कारण तुम्हाला काय माहिती की फ्रिक्शनल फोर्स कसा ऍक्टिव्हेट, कधी ऍक्टिव्हेट होतो, जेव्हा तुमच्या लिमिटिंग व्हॅल्यू पेक्षा जास्त जर व्हॅल्यू गेली तेव्हाच ते ब्लॉकचं मोशन होतंय. आपल्याला पहिले मिनिमम फोर्स काढावा लागेल की किती लागला पाहिजे की तेव्हा ब्लॉक 100 न्यूटनचा ब्लॉक स्लाइड होईल, पुढे जाईल. तर तो मिनिमम फोर्स आपण काढलाय आणि तो आलाय 40 न्यूटन. किती आलाय, 40 न्यूटन. मग आता पहिल्या केसमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, म्यू एस वरून, बघा इथं म्यू एस वापरला स्टॅटिक मध्ये, कारण तुम्हाला हे माहित नाही ना की ब्लॉकचं मोशन होतंय की नाही. मग तुम्ही काढला म्यू एस इज इक्वल टू म्यू एस वरून 40 न्यूटन, हा लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ फ्रिक्शनल फोर्स आहे. पहिल्या केसमध्ये किती दिलेलं तुम्हाला फोर्स, 30 न्यूटन दिलेला आहे. आता 30 न्यूटनचा फोर्स लावला तर त्यात ब्लॉकचं मोशन मुवमेंट होईल का कुठेतरी, कुठेही मुवमेंट होणार नाही. त्यामुळे ब्लॉक ए विल नॉट मूव्ह ऑन बी अँड बोथ द ब्लॉक्स विल मूव्ह टुगेदर. काय होईल याच्यामध्ये, ब्लॉक ए आणि बी या दोन्हीमध्ये मुवमेंट होणार नाही, फक्त काय मुवमेंट झाली तर काय होईल, दोन्ही ब्लॉकची होईल. ब्लॉक ए अँड बी विल मूव्ह टुगेदर. देन एफबीडी ऑफ ब्लॉक ए बी टुगेदर काढले, दोन्हींची एफबीडी सोबत काढली आपण. मग एफबी सोबत काढली तर काय, आता दोन्ही पण मूव्ह होत आहे, बरोबर आहे की नाही. आणि इथे बघा अजून एक काय दिलेलं आहे, ब्लॉक बी रेस्ट ऑन अ स्मूथ सरफेस, आणि इथे मुवमेंट का बरं होते, कारण हा स्मूथ सरफेस आहे. स्मूथ सरफेस असेल तर इथं म्यू किती आहे, 0 आहे. मग इथं तुम्ही 10चा काय 1 न्यूटनचा जरी फोर्स लावला तरी पण इथं मोशन होईल. ओके. मग पहिली गोष्ट तुम्ही ए आणि बी चं पाहिलं, त्याच्यामुळे होतं काय की दोन्हींचं पण मुवमेंट मोशन एका डायरेक्शन मध्ये आहे, कंबाईन इफेक्ट देईल तो. मग काय, आपल्याला दोन्हींचा पण स्टडी करावा लागेल. मग दोन्हींचा स्टडी करायचा म्हणजे काय, ए आणि बी चा स्टडी केलाय. ऍक्सलरेशनची डायरेक्शन राईट साईडला, मग डी लंबार्ड फोर्स अपोजिट डायरेक्शन मध्ये. फोर्स किती लावतो आपण 30 न्यूटनचा, वेट डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये, नॉर्मल रिएक्शन. आता बघा एम इज इक्वल टू मास किती येईल, वरचं 100 प्लस 150. ओके. तुम्हाला काय दिलेलं इथं 150 न्यूटन आणि 100 न्यूटन 150 न्यूटन, हे त्याचं वेट झालं होतं. काय होतं, वेट होतं. आपल्याला वेट वरून मास काढावं लागेल. कसं येईल मास, 100 प्लस 150 डिवायडेड बाय 9.81, हे झालं त्याचं काय मास, कारण तुम्हाला डी लंबार्ड फोर्सच्या वेळेस लावावं लागेल.
मग तुम्ही काय करणार, कंडिशन वापरा, समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0, 30 राईट साईडला 30 चालला ना अपोजिट डायरेक्शन मध्ये एम ए. मग ऍक्सलरेशन किती किती ऍक्सलरेशन मूव्ह होईल तो, पहिल्या केसमध्ये जेव्हा 30 न्यूटनचा फोर्स लावणार तेव्हा तो मुव्हिंग विथ ऍक्सलरेशन 1.177 मीटर पर सेकंड या ऍक्सलरेशननी तो मूव्ह होईल. लक्षात आलंय. आता सेकंड केस, आता 250 न्यूटन हा 40 न्यूटन पेक्षा जास्त आहे, बरोबर. मग त्या केसमध्ये तुमचं कायनेटिक फ्रिक्शन होईल. मग तुम्हाला काय करावं लागेल, वरचा पण ब्लॉक, आता दुसरी कंडिशन पहा, वरचा ब्लॉक ए च्या वर, ए आणि बी मध्ये ना काय होईल, ए ब्लॉक मूव्ह होईल, ठीक आहे, आणि नंतर त्या दोन्हींचा कंबाईन इफेक्ट पण होईल. मग तुम्ही काय करणार, पहिले ए ब्लॉकचं मोशन काढणार, ज्या डायरेक्शन मध्ये ए ऍक्सलरेशन ऑफ ए, त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये डिअलेम्बर्ट्स फोर्स एम इंटू ए. मग त्याला इक्विलिब्रियम कंडिशन वापरा, म्यू के इंटू एन बी, एन बी नॉर्मल रिएक्शन वगैरे येईल. मग ह्या कंडिशन वापरल्यानंतर तुम्हाला भेटेल ऍक्सलरेशन ऑफ ब्लॉक ए. आता ऍक्सलरेशन ऑफ ए भेटल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, खाली ऍक्सलरेशन ऑफ ब्लॉक बी, आणि दोन्ही पण ब्लॉकच्या रिएक्शन काढायचे असेल तर ही जी काही नॉर्मल रिएक्शन अपवर्ड लागली ते बी वर कशी येईल, डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये, हा फ्रिक्शनल फोर्स लेफ्ट साईडला तर ए बी वर कसा येईल, राईट साईडला. इथे पहा सेम, इथे पण काही म्यू के इंटू एन ए राईट साईडला, आणि एन ए काय आला, एन ए इज इक्वल टू एन बी डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये. त्यानंतर पुन्हा ब्लॉक बी ची एफबीडी काढा, ऍक्सलरेशन ऑफ ब्लॉक बी कुठे राहील तर राईट साईडला राहील, त्याच्यामुळे डिअलेम्बर्ट्स फोर्स त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये. पुन्हा घ्या त्याची इक्विलिब्रियम ऑफ इन एक डायरेक्शन, तुम्हाला भेटेल ऍक्सलरेशन ऑफ ब्लॉक बी. अशा प्रकारे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, ठीक आहे. दोन्हींचा पण कंबाईन इफेक्ट घेऊन करावा लागला. आता नेक्स्ट असेच प्रॉब्लेम राहतात सर्व ब्लॉकचे वगैरे, तुम्हाला ब्लॉकचे राहतील, पुलीचे राहतील. या सर्व प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला पाहायचं काय की, महत्वाचं बघा, ऍक्सलरेशनची डायरेक्शन आणि त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये लावायचा डिअलेम्बर्ट्स, आणि नंतर तुमची प्रोसेस सेम, समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0, समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू 0. हा प्रॉब्लेम एकदा पाहून घेऊ काय सांगताय. टू ब्लॉक्स शोन इन फिगर, आता तुम्हाला एफबीडी जरी दिली ना तरी पण समजलं पाहिजे ही सॉल्व्ह कसा करायचा. तर इथे दिलेलं आहे टू ब्लॉक्स ए बी ऍज शोन इन फिगर, काय टू ब्लॉक्स ए बी ऍज शोन इन फिगर हॅव वेट 90 न्यूटन अँड 45 न्यूटन. आता ब्लॉक बी चं आहे 90 न्यूटन, इथे ए चं 45 न्यूटन. The coefficient of friction between the block A and horizontal plane is 0.25. इथे coefficient of friction दिलेला आहे, किती आहे, 0.25. Zoom 0.25. If the system is released from rest and the block B moves through a vertical distance of 0.6 meter, determine velocity of block neglecting the friction in pulling. फ्रिक्शन नाहीये म्हटल्यावर जेवढं टेन्शन इकडे तेवढंच इकडे राहील. ओके. आता ब्लॉक ए आणि बी याचं कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन दिलेलं आहे, आणि काय सांगितलंय की बी चं मोशन झालंय तुमचं डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये 0.6 मीटरने. आता याच्यामध्ये एक स्ट्रिंग लॉ म्हणून राहतो की तो काय सांगत असतो, एन ए इंटू व्ही ए इज इक्वल टू एन बी इंटू व्ही बी. आणि एन ए आणि एन बी म्हणजे काय, कनेक्टेड पार्ट्स, किती कनेक्टेड पार्ट्स आहेत. तर इथे बघा, इथे स्ट्रिंग लॉ लक्षात ठेवा, सर्वांसाठी आहे हा, महत्वाचा आहे. As per String's law, Na into Va is equal to Nb into Vb. One part of the string is connected to each block A and B. Therefore, Na आणि Nb is equal to 0. Number of string किती कनेक्टेड केला ते राहतं Na आणि Nb. आणि Va आणि Vb दोन्हीचं पण सेम आहे. त्याच्यामुळे ऍक्सेलरेशन ऑफ ब्लॉक ए आणि बी दोन्हीचं पण कसं राहील, ऍक्सेलरेशन सेमच ऍक्सेलरेशन राहील. जेवढं ऍक्सेलरेशन ए ब्लॉकचं राहील तेवढंच ऍक्सेलरेशन बी ब्लॉकचं पण राहील. नंतर एफबीडी ऑफ ए, आता ए चं ऍक्सलरेशन कुठे आहे, राईट साईडला, मग डिअलेम्बर्ट्स फोर्स कुठे लागेल, त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये लागेल, लक्षात घ्या. मग एफबीडी कशी येते बघा, वेट डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये, टेन्शन जो काय असेल तो, हा टेन्शन टी, नंतर ही नॉर्मल रिएक्शन आणि अपोजिट डायरेक्शन मध्ये फ्रिक्शनल फोर्स, आणि डिअलेम्बर्ट्स फोर्स कुठे, या डायरेक्शन मध्ये ऍक्सलरेशन, त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये डिअलेम्बर्ट्स फोर्स. वापरा याच्यावर, लावा लागेल याच्यावर कुठल्या कंडिशन, इक्विलिब्रियम कंडिशन. इक्विलिब्रियम कंडिशन वापरल्या, आता बघा नेक्स्ट काय करावं लागेल तुम्हाला, आता पुढची हे पहा. आणि ब्लॉक बी वर कसं होईल, ब्लॉक बी वर टेन्शन तर अपवर्ड डायरेक्शन मध्ये, टेन्शन अवे फ्रॉम बॉडीच ऍक्ट होतं. वेट डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये, वेटच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये तुमचा डिअलेम्बर्ट्स फोर्स, का बरं, ऍक्सलरेशन डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये. ही झाली तुमची एफबीडी ऑफ ब्लॉक बी. आता तुम्हाला दिलेलं काय आहे की दोन्हींचा पण वेट दिलेलं आहे 90 न्यूटन आणि 45 न्यूटन. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, 90 न्यूटन आहे त्याला तुम्हाला वेट काढावं लागेल 9.174 kg, हे त्याचं आलंय मास, ऍक्सलरेशन ए.
मग तुम्ही काय करणार, इथे इक्विलिब्रियम कंडिशन वापरणार. किती? पूर्ण इक्विलिब्रियम कंडिशन वापरली, तुम्हाला भेटेल समेशन एफ वाय इज इक्वल टू 0, टी मायनस एम जी प्लस एम ए इज इक्वल टू 0. देअरफॉर टी विल बी इक्वल टू 90 मायनस 9.174 ए. त्यानंतर तुम्ही हे काय करणार, हेच व्हॅल्यू फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 इक्वेटिंग फॉर टी, टी ठेवल्यानंतर तुम्हाला भेटेल काय, ऍक्सेलरेशन ए किती भेटेल 5.723 मीटर पर सेकंड. आणि बी ब्लॉक साठी इनिशियल व्हेलॉसिटी किती होते, 0. इनिशियल व्हेलॉसिटी किती होते, 0. आणि तो किती डिस्टन्स ट्रॅव्हल केला, 0.6 मीटर केलेला आहे. तर त्यावरून तुम्ही काय करू शकता, युझिंग इक्वेशन, तुम्हाला व्हेलॉसिटी विचारली ना, युझिंग इक्वेशन व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2s, व्ही इज इक्वल टू 8 मीटर पर सेकंड. ठीक आहे. व्हेलॉसिटी ऑफ ब्लॉक आफ्टर ब्लॉक बी, व्ही ए ची राईट साईडला आणि व्ही बी ची राहील डाऊनवर्डला. हे इथे आन्सर एकदा पाहून घ्या, आन्सर चुकलेला असू शकता. 5 2 10 10 60 आन्सर चुकलेला असू शकता. ठीक आहे. नेक्स्ट पाहून घ्या आता. आता हा आपला झाला सर्क्युलर मोशनचा प्रॉब्लेम. आता या केसमध्ये काय सांगितलं बघा, मोस्ट ऑफ द टाइम हा प्रॉब्लेम आलेला आहे अशा टाइप मध्ये, हा किंवा याच्या टाइप मध्ये आलेला आहे, की तुम्हाला काय विचारलंय, द बॉब ऑफ a 2 meter pendulum describes an arc the bob of a 2 meter pendulum describes an arc of a circle in a vertical plane if tension in cord is 2.5 times. आता अजून एक कंडिशन दिलेली, काय, टेन्शन इन कॉर्ड इज 2.5, टी इज इक्वल टू 2.5 टाइम्स द वेट ऑफ द ब्लॉक, weight of the bob for the position shown in figure. Find the velocity and acceleration of bob in that position. तुम्हाला काय विचारले, velocity and acceleration of bob in that position. तुम्हाला velocity आणि acceleration विचारली त्या पोझिशनला. तर इथे काय 30 डिग्री तुम्हाला अँगल दिलेला आहे आणि 2 मीटर डिस्टन्सवर आहे. तर पहिली गोष्ट तुम्ही काय काढणार, बॉबची एफबीडी काढणार. एफबीडी काढल्यानंतर व्हेलॉसिटीचे डायरेक्शन पहा, व्हेलॉसिटी ऍक्सेलरेशन. आता टँजेन्शियल डायरेक्शन पहा, इथे जेव्हा तो बॉब 30 डिग्रीला गेलाय, व्हेलॉसिटीची डायरेक्शन राहील ही, मग व्हेलॉसिटीच्या डायरेक्शन मध्ये राहील तुमचा ऍक्सेलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन. त्याच्या अपोजिट डायरेक्शन, त्याला परपेंडिक्युलर राहील ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन, त्याला परपेंडिक्युलर राहील ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन. मग तुम्हाला काय करावं लागेल, एफबीडी काढताना वेट दाखवलं डाऊनवर्ड एम जी, त्यानंतर ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शनच्या परपेंडिक्युलर मध्ये एम ए एन आणि टँजेन्शियलच्या अपोजिट मध्ये एम ए टी हे फोर्स लावावं लागते. मास तुम्हाला दिलाय का, नाही. मग मास तुम्ही कसं काढणार, इथे काय दिलेलं आहे, टी इज इक्वल टू 2.5 टाइम्स एम जी. ओके, टेन्शन दिलेलं आहे तुमचं जे काय असेल ते 2.5 टाइम्स एम जी. मग तुम्हाला हे टेन्शन पण माहिती आहे 2.5 टाइम्स एम जी. मग तुम्ही काय करणार, इथे इक्विलिब्रियम कंडिशन लावा. काय येईल रे, फॉर इक्विलिब्रियम समेशन ऑफ एफ एक्स, ही जर एक डायरेक्शन म्हटली आपण, समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0, काय काय येतं पहा इथे, एम ए टी, आणि याला आपल्याला दोन कंपाऊंड, एम जी ला दोन कंपाऊंड मध्ये हा राहील एम जी कॉस ऑफ 30 आणि इकडे राहील एम जी साइन ऑफ 30. मग काय येईल, हा एम ए टी पॉझिटिव्ह मायनस एम जी साइन ऑफ 30 0. मग ऍक्सेलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन आलंय पहा इथे 4.905 मीटर पर सेकंड स्क्वेअर. सिमिलरली समेशन ऑफ एफ वाय घेणार तुम्ही, समेशन ऑफ एफ वाय मध्ये पण तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टींची व्हॅल्यू ठेवणार. काय येईल तिथे, समेशन ऑफ एफ वाय टी कॅपिटल टी प्लस प्लस काय, हे एम जी कॉस ऑफ 30 डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये मायनस एम इंटू ए एन. याला पुन्हा सॉल्व्ह करा, टी ची व्हॅल्यू टाका, सबस्टिट्यूट करा 2.5 टाइम्स एम जी. मग त्यावरून तुम्हाला भेटेल ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन, ते येतं किती 16.03 मीटर पर सेकंड. अशा प्रकारे तुम्ही ऍक्सेलरेशन टँजेन्शियल आणि नॉर्मल डायरेक्शन मध्ये काढलंय. आता तुम्हाला काय विचारलंय, व्हेलॉसिटी अँड ऍक्सेलरेशन. मग तुम्हाला टँजेन्शियल माहिती आहे, नॉर्मल माहिती आहे, मग त्यावरून तुम्ही रिझल्टंट ऍक्सेलरेशन काढू शकता. ठीक आहे. इथे बघा, जे तुम्ही मागच्या युनिटमध्ये जे शिकले, आतापर्यंत तुम्ही जे जे शिकलाय ना, ते इथं फक्त अजूनही इम्प्लिमेंट करायचंय. ओके. तर ऍक्सेलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन आणि नॉर्मल डायरेक्शन, ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन किती येतं, व्ही स्क्वेअर अपॉन आर. मग याच्यावरून काय करू शकता तुम्ही, ऍक्सेलरेशन येईल त्याचा दोन्हीचा पण तुम्ही स्क्वेअर रूट घेतला तर तो एक येईल. आणि अजून काय, व्हेलॉसिटी 16.03 आलं तुमचं ऍक्सेलरेशन इन नॉर्मल डायरेक्शन. मग त्याच्यावरून व्हेलॉसिटी तुम्ही काढू शकता की त्या पॉइंटला व्हेलॉसिटी किती, एवढं ऍक्सेलरेशन आहे तर त्या पॉइंटला व्हेलॉसिटी किती येईल 5.66 मीटर पर सेकंड. आणि ही व्हेलॉसिटी काय राहील तुमची, व्हेलॉसिटी ऍट दॅट पोझिशन, व्हेलॉसिटी आली 5.66 मीटर पर सेकंड
आणि ऍक्सलरेशन आलं 16.76 मीटर पर सेकंड. तर होप लक्षात आलं असेल सर्वांच्या. आता हा एक शेवटचा प्रॉब्लेम पाहू आपण. जास्त काय अवघड नाही. आता गाडी मूव्ह होते, फक्त आता इथे या केसमध्ये तुम्हाला काय विचारलं, तुम्हाला रेडियस विचारलं वाटतं. ऍक्सलरेशनच विचारलंय. Automobile is moving on a bump with a radius 50 meter along a road at a speed of 40 km per hour. Knowing that coefficient of friction between tires and the road surface is 0.4, determine tangential acceleration produced if brakes are suddenly applied. इनिशियल व्हेलॉसिटी किती होते? 40 किलोमीटर पर आवर. आता जर आपण एफबीडी काढायला पाहिल्याला, तर व्हेलॉसिटीची डायरेक्शन आहे ही, मग दोन डायरेक्शन टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये, मग ही याच्या टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये राहील ऍक्सलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन, आणि याला परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये काय राहील तुमचं? ऍक्सलरेशन इन डाउनवर्ड डायरेक्शन टुवर्ड द सेंटर. त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये दाखवा मग डी लंबट स्पोर दोन्ही पण, एम ए एन एम ए टी. आणि ही झाली तुमची तुमची काय? फ्री बॉडी डायग्राम. इथे पहा, ही झाली तुमची फ्री बॉडी डायग्राम. झूम करतो एकदा. ही झाली तुमची फ्री बॉडी डायग्राम. आता इथे काय करायचं? सरळ कंडिशन वापरा तुमच्या. समेशन ऑफ एफ एक्स इज इक्वल टू 0, समेशन ऑफ एफ वाय इज इक्वल टू 0. त्या सर्व पोझिशन एफ एक्स 0, एफ वाय 0, आणि त्यावरून तुम्हाला भेटून जाईल डायरेक्टली तुमचं ऍक्सलरेशन इन टँजेन्शियल डायरेक्शन. ते येतं निगेटिव्ह -2.936 मीटर पर सेकंड स्क्वेअर. हा प्रॉब्लेम तुम्ही होमवर्क साठी करून घ्या. याचं सोल्युशन इथं पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, आणि इथे सोल्युशन याचं. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवू. याच्यानंतर पुढचा व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये वर्क एनर्जी प्रिन्सिपल पूर्णपणे एक्सप्लेन केलेला असेल. ठीक आहे, थँक्यू.